नमस्कार. आमचे कलांगणमध्ये आपणा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. काय सर्वजण कसे आहात? बरे आहात ना? छान छान खाताय ना? आज मी पण एक छान पदार्थ करून दाखवणार आहे, तो म्हणजे मिश्र डाळीचे वडे. चला तर याची रेसिपी पाहूया. मिश्र डाळीचे वडे करण्यासाठी मी या तिन्ही डाळी भिजत घालते. हे अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी चणा डाळ आणि अर्धी वाटी उडीद डाळ हे मी एकत्र भिजत घालते. मिश्र कडधान्याची ही मिक्सरमधून भरड काढून घेतलेली आहे. आता 10-15 मिनिटांनी मी वडे करायला घेणार आहे. मिक्सरमधून काढलेली ही मिश्र डाळीची भरड, त्याला लागणारं आणखी साहित्य: कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे एक अर्धा वाटी, आल्याचा किस आहे 1 चमचा, जिरं आणि 4 मिरच्यांचे तुकडे, हळद आणि मसाला. ही भरड मी काढून घेतली आहे भांड्यात. आता ह्याच्यात सगळं साहित्य टाकते. जिरं 1-1.5 चमचा, आल्याचा किस, मिरच्या आणि कोथिंबीर. चवीपुरतं मीठ, हळद अर्धा चमचा. आलं असल्यामुळे तिखट होणारच आहे, पण ज्याला जास्त तिखट पाहिजे असेल त्यांनी लाल मसाला थोडासा टाकायचा, नाही टाकला तरी चालेल. आता हे चांगलं मिक्सअप करून घेते. हे पीठ असं सैलसरच भिजवायचं. याच्यात काही पाणी टाकायला लागत नाही मिक्सरमध्ये पुन्हा, किंवा हे आहे जे असंच आहे. थोडी अर्धा चमचा साखर टाकते आणि हे मिश्रण 10 मिनटं ठेवते आणि मग वडे तळायला घेणार. प्लॅस्टिक कागदाला तेल लावायचं आणि थोडंसं मिश्रण हातावर घेऊन ह्या पिठाचे हाताने असे आपण चपटा गोल करून कुठल्याही आकाराचे आपण वडे करू शकतो.